सांगली जिम व्यवसायाला परवाना द्या, अन्यथा जिम चालकांच्या कुटुंबाची जबाबदारी घ्या। जिम चालक असोसिएशनच्या वतीनं सरकारला पत्रकार परिषदेतून मागणी। गेले 3 महिन्यापासून COVID-19 मुळे जिम बंद करण्याचे आदेश सरकारने लागू केले होते। सध्याला सर्वच व्यवसायाला परवाना देण्यात आले आहे। जिम व्यवसायाला परवाना द्यावा या निमित्ताने आमदार, खासदार, आयुक्त, कलेक्टर यांना निवेदन देण्यात आले। जिम बंद असताना भाडे चालू आहेत, भाडे परवडत नाही, बँकेचे हप्ते असे अनेक समस्यांमुळे आता जिम बंद करून विकावं लागणार आहे। एकीकडे आरोग्याच्या नावानं सर्वत्र माहिती दिली जाते, मात्र जिमला परवाना मिळत नाही, त्यामुळे जिम चालकांना त्रास सहन करावा लागत आहे। चालकांचे हाल अनुदान शासनानं द्यावे, अन्यथा जिमच्या चाव्या सरकारला स्वाधीन कराव्या लागेल आणि सरकारने जिम चालकांच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यावी अशी मागणी जिम चालक असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषदेतून सरकारला करण्यात आली। यावेळी अध्यक्ष आशुतोष कुलकर्णी, संघटक विजय पाटील, श्रीकांत जयगोंड, शबीर कवठेवाले, सागर खोद, वहिदा मुलाणी उपस्थित होते। सगळ्यांना जर असं वाटत असेल जिममुळे जर कोरोना पसरतो आहे किंवा जिममुळे लोक सेफ्टी राहणार नाही, तर आम्ही सपोर्ट करतो। आम्ही जिम असेही बंद केले आणि गव्हर्नमेंट जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही उघडणार नाही। बट प्रत्येकाला जसं पर्याय दिलंय गव्हर्नमेंटनं, तसं आमच्यासाठीही पर्याय काढला पाहिजे। आता असं झालं की आमचं घर स्वतःचं चालवणं मुश्किल आहे, प्लस आमच्या मागं जी कामगार आहे ज्यांचं आम्ही कुटुंब चालवतो त्यांचीही अवघड आहे। दिवसातनं 2-3 त्यांचे कॉल येतातच, आम्ही जिथून बोलून त्यांना आम्ही अमाऊंट पुरवठा करतो, जेणेकरून त्यांची तरी घरं चालली पाहिजेत। एवढ्या वर्षी आमच्याकडे काम केलं तर आम्ही त्यांना सहानुभूती दाखवतो, तसं आम्हाला पण गव्हर्नमेंटने थोडीफार सहानुभूती दाखवली पाहिजे, नाहीतर याच्यावरती आम्हाला काही तर पाय उचलावं लागेल। जिम चालवण्यासाठी आमचं इच्छा आहे, जे काही शासनाचे नियम आणि अटी आहेत ते सगळे नियम अटी पाळून आम्ही जिम चालू करायला तयार आहे। जिममध्ये आलेल्या मेंबरचं इम्युनिटी वाढते, त्यामुळे कोरोनाचा धोकाही होणार नाही, आम्हाला सगळ्यांना ते फायद्याचं होईल। त्यानंतर सगळ्या जिम आमच्याकडे लहान आहे, इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, त्यामुळे 4-4.5 हजार झाले जिम बंद आहे। जिमचं भाडं, लाईट बिल, पाणी बिल, कामगारांचा पगार, घरखर्च हे आता भागवणं मुश्किल झालं आहे, आता हे चालवणं अवघड झालं आहे। शासनाने ह्याचं गंभीरपणे विचार करून लवकरात लवकर परवानगी द्यावी, किंवा आम्हाला अनुदान किंवा ह्याचं काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी एक उपाय काढावा की ज्याच्यामुळे आमची जिम चालू होईल। सांगलीमध्ये जवळपास 70-80 जिम आहेत, त्या सगळ्या लहान लहान जिम आहेत, फार मोठ्या जिम नाही आहेत, त्यामुळं ह्याचं गंभीरपणे विचार करून आम्हाला लवकरात लवकर जिम चालू करायला परमिशन मिळावी अशी विनंती आहे।